विद्यार्थी मित्रांनो, प्राण्यांचं वर्गीकरण या प्रकरणामध्ये आपण या अगोदर जो वर्ग आहे तो म्हणजे मत्स्य प्राणी वर्ग अभ्यासला आणि आज आपण या तासाला उभयचर प्राणी संघ आणि या प्राणी संघांची वैशिष्ट्ये आणि या प्राणी संघामध्ये येणाऱ्या प्राण्यांची काही उदाहरणं अभ्यासणार आहोत. आता हे प्राणी त्यांच्या डिंब अवस्थेमध्ये फक्त पाण्यात राहतात आणि जलीय शोषण करतात. तर जेव्हा त्यांना प्रौढ अवस्था प्राप्त होते ते पाण्यात आणि जमिनीवरही राहू शकतात आणि जलीय आणि वायू शोषण करतात, म्हणजे पाण्यामध्ये राहतात आणि जमिनीवर राहतात, म्हणून यांना उभयचर प्राणी असं म्हणतात. आता उपांगाच्या 2 जोड्या असतात आणि त्या अंगुलींना नखे पण असतात. बाह्य कंकाल नसते आणि त्वचा बहुतेक मृदू असून शोषणासाठी त्वचा नेहमी ओलसर राहते. उभयचर प्राणी संघातील प्राण्यांची बाह्य कर्ण नसतो, कर्णपटल असते, मान नसते, डोळे बटबटीत असून त्यांना पापण्या असतात. आणि उभयचर प्राणी संघातील उदाहरण द्यायचे असेल तर बेडूक, टोड, सालमांडर ही उदाहरणं आपल्याला देता येऊ शकतात. Students, your last friend you are studying the Pisces and today's class now study amphibians. These animals are strictly aquatic during larva life and perform only aquatic respirations, whereas they can live in water as well as land during adult life and can perform aquatic as well as aerial respiration. They have 2 pairs of appendages. Digits are without claws and the exoskeleton is absent. Skin is without any dried and usually keep most for respiration. External ear is absent but tympanum is present. Now neck is absent. Eye are the prominent with eyelids. For example, frog, toad, salamander, etc. These example of the amphibians. विद्यार्थी मित्रांनो, जो पुढचा वर्ग आहे तो आहे सरीसृप प्राणी वर्ग. आणि सरीसृप प्राणी वर्गातील प्राण्यांची काही वैशिष्ट्ये आपण अभ्यासणार आहोत. त्यामध्ये त्यांचं पहिलं जे वैशिष्ट्य आहे, हे प्राणी उत्क्रांती क्रमानुसार पूर्णपणे भूचर होऊन सरपटणारे पहिले प्राणी आहेत. कोणते? सरीसृप प्राणी. हे प्राणी शीतरक्ती असतात. यांचं तिसरं वैशिष्ट्य आहे, शरीर उचललं जात नाही म्हणून हे जमिनीवर सरपटताना दिसतात. यांची त्वचा कोरडी आणि खवलीयुक्त असते. शरीर आणि धड यांच्यामध्ये मान असते. यांना बाह्य कर्ण नसतो. उंगलींना नखे असतात. यांची उदाहरणं द्यायची असेल तर कासव, पाल, साप, सरडा, सुसर हे सरीसृप प्राणी वर्गातील प्राण्यांची उदाहरणं आहेत. Students, the class reptiles and these class reptiles character is a most important. According to these course of animal evolutions, they are a first true the terrestrial animal with the creeping movement. These are cold-blooded animals. Now they creep on the land as their body cannot be lifted up, and now their skin is dry and skinny. Neck is present between head and trunk. Now the external ear is absent. Now digits are provided with the claws. For example, frog, toad, tortoise, lizard,
snake. These example of the reptiles. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो वर्ग आहे त्याला पक्षी वर्ग असं म्हणतात आणि हे केशव स्तंभयुक्त प्राणी पूर्णपणे खेचर जीवनासाठी अनुकूलित झालेले आहेत. त्यानंतर हे प्राणी शीतरक्ती आहेत. ते त्यांच्या शरीराचं तापमान स्थिर राखू शकतात. हवेत उडताना हवेचा प्रतिरोध कमी करण्यासाठी यांचं शरीर दोन्ही टोकांना निमुळत असते. त्यानंतर उग्र उपांगे पंखामध्ये प्रवर्तित झालेले असतात. उंगली खवल्यांनी आच्छादित असून त्यांना नखे असतात. बाह्य कंकाल पिसाच्या स्वरूपामध्ये असते आणि शीर आणि धड यांच्यामध्ये मान असते. आणि विद्यार्थी मित्रांनो, जबड्याचं रूपांतर चोपचित झालेलं असते. याची उदाहरण द्यायची असते, मोर आहे, पोपट आहे, कबूतर आहे, बदक आहे. ही जी आहेत पक्षी वर्गातील उदाहरणे आहेत. स्टुडंट्स, नाउ क्लास अवेज these vertebrata and completely adapted for the aerial lives. Second of all, these are warm blooded. They can be maintained their body and temperature is constant. These animal body is spindle shaped to minimize air resistance during the flight. The forelimb are modified into the wings. Digits are converted into the scale and the bare claws. Now exoskeletons is present in the form of further. Now the neck is present between head and the trunks. Jaws are modified into the beak. And now example, this animal is peacock, parrot, pigeon, duck, etc. विद्यार्थी मित्रांनो, प्राण्यांचं वर्गीकरण या प्रकरणातील शेवटचा एक वर्ग आहे. त्या वर्गाचं नाव आहे सस्तन प्राणी वर्ग आणि याची वैशिष्ट्ये आहेत दुग्ध स्रावणाऱ्या ग्रंथी असणे. हे सस्तन प्राण्यांचं हे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे. दुसरं वैशिष्ट्य आहे या प्राण्यांचं, हे प्राणी उष्ण रक्ती असतात. डोके, मान, धड, शेपूट हे शरीराचे भाग असतात. उंगलींना नखे, नखर, खूर इत्यादी असतात. बाह्य कंकाल केसाच्या किंवा लोकरीच्या स्वरूपामध्ये असते आणि याची उदाहरणे घ्यायची असतील तर हत्ती, मानव, डॉल्फिन, वटवाघूळ ही याची उदाहरणे घेता येतात. नाउ स्टुडंट्स, लास्ट द क्लास mammary. Presence of mammary glands is typical character of mammary and most important characters. The mammary glands are present in this animal. These animals are warm-blooded. Body is divided into head, neck, trunk, and tail. Now digits are provided in the neck, claws, or hooves. The exoskeleton is in the form of hairs for fur. For example, elephants, humans, dolphin, bears. Now students, thank you and stop this.